करूळ जामदारवाडी येथील गावातील 3 मुली धरणात बुडाल्या। सायंकाळी 4:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली। आंघोळीसाठी गेली असता ही दुर्दैवी घटना घडली। यामध्ये तन्वी अनंत माळकर वय 16, स्वरा संदीप सुर्वे, लतिका संतोष पाटील या तिघींचा अंत झालाय। घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि लोकप्रतिनिधी घटनास्थळी जमा झाले होते। वैभववाडी तालुक्याची आज एक दुर्दैवी घटना घडलेली आहे। करूळ जामदारवाडी येथील जे धरण आहे त्या धरणात करूळ भोयडेवाडीतली 7 मुलं मुली ही आंघोळीसाठी गेली होती आणि त्या दरम्यान 3 जणांचा बुडून मृत्यू झालेला आहे। ही घटना सायंकाळी 4:30 वाजण्याच्या दरम्यान घडलेली आहे आणि यामध्ये 3 मुली आहेत, ज्या शाळकरी मुली आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे। या घटनेनंतर आपण जर पाहिलं तर गावातले ग्रामस्थ मदत कार्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते। त्यांनी त्यांना बुडलेल्या ज्या 3 मुली आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती घटना घडली होती। त्या घटना घडल्याच्या नंतर बराच वेळ झालेला असल्या कारणाने जी ज्या मुली होत्या त्या वाचवण्यात हे म्हणजे त्या ग्रामस्थांना काही यश आलेलं नाही आहे। आपण जर पाहिलं तर या घटनेनंतर स्वतः अतिरिक्त पोलीस पोलीस अधीक्षक नयोमी साटमी हा वैभववाडीत आलेले आहेत। त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव हे देखील वैभववाडीत पोहोचलेले आहेत। आता आपण पाहिलं तर ते 3 मृत ज्या मुली आहेत त्यांना वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात त्यांचे मृतदेह आहेत ते शवविच्छेदनासाठी आणलेले आहेत। आणि त्यानंतर ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर आपण जर पाहिलं तर वैभववाडीत त्याच्या नातेवाईक असतील गावातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केलेली आहे। विनायक, निश्चितच हे सगळं होत असताना आता मृतदेह शोधण्यासाठी जी काही शोधमोहीम सुरू आहे ती नेमकी कुठल्या टप्प्यात आहे? त्याला यश येत आहे का किंवा मृतदेह सापडलेत का काही? विनायक, तिन्ही जे मृत मुली आहेत त्या सापडलेल्या आहेत। तिथेच जे त्याच्यासोबत जे इतर मुलं होती आणि मुली होत्या, ही घटना घडल्यानंतर त्यांनी आपल्या गावातील काही व्यक्तींना माहिती दिल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्या मुलींना काढले। त्यामध्ये जर आपण पाहिलं तर मृतांमध्ये तन्वी अनंत माळकर ही 16 वर्षाची मुलगी आहे, जी आत्ताच यावर्षी 10वी पास झालेली आहे। त्याच्यानंतर स्वरा संदीप सुर्वे ही मूळ कुसूरची आहे, ती सध्या आपल्या मामाच्या गावी आली होती। तिथे आजीचं जे उत्तर कार्य होतं त्या कार्याकरता आलेली होती। आणि ऋतिका संतोष पाटील ही 18 वर्षाची तरुणी आहे, ही मुंबईला राहते। सध्या ती त्याच्या निमित्ताने गावी आली होती आणि ती आणि उर्वरित आपण बघितलं तर त्याच्यासोबत जे अन्य जी मुलं आणि मुली गेली होती त्यांची नावं अशी करण विलास वारंग, ऋतिका विलास वारंग, जार्गवी संदीप सुर्वे आणि विराज संतोष पाटील असे एकूण 7 ही मुलं मुली आहेत ती धरणावरती गेली होती। आणि धरणावरती आंघोळी करत असताना ही घटना घडलेली आहे। पण आपण बघितलं तर या घटनेपूर्वी या तिघांनी एक फोटो देखील काढलेला आहे, तो देखील त्यांनी शेअर केलेला आहे। त्यानंतर या फोटोच्या नादातच ही पाय घसरून किंवा ही घटना घडल्याची प्रत्यक्षदर्शी जे होते त्यांचं म्हणणं आहे की ही घटना घडलेली आहे। आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर या घटनेनंतर ज्यावेळी बचाव कार्यासाठी जी गावातील जे मंडळी आहेत ते आपण पाहिलं तर यश देवेंद्र पवार, आकाश रवींद्र सुर्वे, विलास काशीराम वारंग, सुशील रामकृष्ण माळकर, संजय रामकृष्ण वारंग, आकाश सुर्वे, संजय हरिचंद्र वारंग, बाळकृष्ण बाबाजी वारंग ही जी मंडळी आहे ते घटनास्थळी पोचले होते। त्यांनी या 3 मुलींना धरणातून बाहेर काढलं आणि पण तोपर्यंत या तिघींचाही अंत झालेला होता।